सांगली येथील महानगरपालिकेचे झाले दुर्लक्ष. महावीर नगर गुजराती शाळा सांगली येथील तुंबून भरल्या गटारी. या भरलेल्या गटारीकडे केले दुर्लक्ष, त्यामुळे आरोग्य धोक्यात आले असून तसेच डासांचे प्रमाण खूप वाढले असून त्यांच्याकडे दुर्लक्ष झाले. तसेच गेली एक वर्ष झाले सांगली येथील महावीर नगर येथील रहिवाशी अजित आदिनाथ गोदे यांनी महानगरपालिकेकडे तक्रार करूनही दुर्लक्षच करण्यात येत आहे. तसेच महापुरामुळे आणखी त्यामध्ये भर पडली असून या महापुराचे पाणी बेसमेंटमध्ये साचल्याने ते पाणी काढत असताना अजित आदिनाथ गोदे यांनी विरोध केल्याचे कारण सांगून ते पाणी उपसा केल्यानंतर अजून गटारी तुंबून भरणार, तसेच त्यांनी उपमहापौर यांना सांगून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले आहे. सतर अक्षय सुतार सांगली. गेले सव्वा वर्ष झाले आमच्या भागातील गटारी साफ होऊ शकत नाही आणि पुराचे पाणी सर्व गटरीत आहे तशीच राहिलेलं आहे आणि त्यातील किडे डेंगू वगैरे होण्याची शक्यता फार आहे. आणि मग या आम्ही बरेच वेळेला मुकादामकडे तक्रार केली, नगरपालिकेत जाऊन सांगितलेले आहे, त्याबद्दल त्याची काही प्रतिक्रिया येऊ शकलेली म्हणजे येतो असं फक्त सांगतात, माणूस पाठवून देतो असं सांगतात. मुकादामाला सांगितलं जी सी बी लावतो म्हटला, आज पत्ता काय तू सी सी बी लावलेलं नाही. आणि पुढील गटरीच्या ज्या गटरी आहेत त्याच्यात कोड पडलेला आहे, चेंबर जाम झालेले आहे, पाईपलाईन चालू नाही, मग यासाठी आम्ही काय करावं नागरिकांनी या तर संदर्भात आपण सुचवू शकता का सांगा.